गेल्या 15 दिवसात साखरेच्या दराची घसरगुंडी सुरू असून ठोक बाजारपेठेत हा दर 2,900 रुपये प्रति क्विंटलच्या सुमारास खाली आलाय। त्यामुळे साखर कारखानदारी आर्थिक अडचणीत सापडली असून शेतकऱ्यांच्या ऊसाची बिलं तसंच इतर देणी कशी भागवायची असा प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झालाय। साखर निर्यात करा असं केंद्र सरकार म्हणत असलं तरी परदेशात अजिबात मागणी नाहीये, म्हणून उत्पादनावर आधारित अनुदान दिलं जावं अशी मागणी होऊ लागली आहे। मात्र सध्या तरी असा निर्णय होण्याची शक्यता नाही असं समजतंय। कारखान्यांनी तोट्यात का होईना निर्यात करावी आणि त्यामुळे साखरेच्या वाढलेल्या दराचा फायदा घेऊन नुकसान भरून काढावं असं धोरण स्वीकारलंय। सध्या तरी कारखानदारीला ही बिकट वाट स्वतःच्या जोरावरच पार करावी लागणार आहे। यंदाच्या हंगामात साखरेचं बंपर उत्पादन झाल्यानं साखरेच्या दराची घसरगुंडी सुरू झाली आहे। साहजिकच साखर कारखानदारी चिंताक्रांत बनली आहे। या परिस्थितीत साखरेची निर्यात करून कारखानदारांनी आर्थिक परिस्थितीवर मात करावी असं केंद्र सरकारचं मत आहे। त्यासाठी 20 लाख टन साखरेची निर्यात करण्यासाठी परवानगी दिली आहे। मात्र आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत साखरेचा दर 2100 ते 2200 रुपये प्रति क्विंटलच्या सुमारास आहे, त्यामुळे निर्यात केली तरी 800 रुपयांचा तोटा सहन करावा लागतो। आयात करात दुप्पट वाढ, निर्यात करात सवलत असं धोरण असलं तरी दरातील तफावतीमुळे हे धोरण उपयुक्त नाही असं कारखानदारांचं म्हणणं आहे। त्यावर उत्पादनावर आधारित अनुदान दिलं जावं अशी मागणी कारखानदारांमधून होऊ लागली आहे। मात्र केंद्रातील सूत्रानुसार सध्या असा कोणताही निर्णय घेतला जाणार नाही असं समजतंय। सध्या कारखान्यांनी तोट्यात का असेना साखर निर्यात करावी, त्यामुळे स्थानिक बाजारपेठेतील साखरेचे दर वाढतील आणि परिणामी निर्यातीमधील तोटा भरून निघेल असं केंद्र सरकारचं म्हणणं आहे। निर्यातीच्या बदल्यात पुढील 2 वर्ष विना आयात शुल्क कच्ची साखर आयातीची सवलत घेण्याची मुभा देण्यात आली आहे। त्यामुळे या 2 योजनांचा लाभ घेऊन कारखानदारांनी स्वतः सध्याच्या परिस्थितीतून मार्ग काढावा असा सरकारचं म्हणणं असल्याचं दिसतंय। अधिकृत स्तरावर कोणतीही घोषणा झाली नसल्यानं हा मुद्दा सरकारनं पटलावर घेतलेला नाही असं स्पष्ट दिसतंय। उत्तर प्रदेश आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी एकत्रितपणे केंद्र सरकारवर दबाव टाकला तरच मागणी मान्य होऊन परिस्थिती सुधारेल असं दिसतंय।